देशातील डॉक्टरांकडून कोरोनावर उपचार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ॲलोपॅथी औषधावर टीका करणारे योगगुरु रामदेव बाबा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्तीसगडच्या रायपूरमध्ये रात्री हा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणातला अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. रामदेव बाबावर जीवघेणे आजार पसरवण्याची कृती करणे, शांतता भंग करणे अशा कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. IMA छत्तीसगड विभागाकडून करण्यात आलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोटी माहिती पसरवल्याचा आरोप पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोरोनावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांकडून वापरण्यात येणाऱ्या ॲलोपॅथीच्या औषधाविषयी खोटी माहिती पसरवण्याचा आरोप रामदेव बाबावर करण्यात आला आहे. त्या संदर्भातील तक्रार IMA केल्यानंतर त्यांच्यावर भारतीय दंडविधान कलम 188, कलम 269 आणि कलम 504 अनुसार आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रायपूरचे पोलीस अधीक्षक अजय यादव यांनी ही माहिती दिली आहे. कोरोनावरील लस घेणार असल्याचं स्पष्ट केलं. तक्रारीमध्ये व्हायरल व्हिडिओची उल्लेख यासंदर्भात IMA हॉस्पिटल बोर्डचे संचालक आणि रायपूर IMA अध्यक्ष डॉक्टर राकेश गुप्ता यांनी, विकास अग्रवाल यांनी ही तक्रार दाखल केली आहे. गेल्या वर्षभरापासून योगगुरु रामदेव बाबा चुकीची माहिती पसरवत आहे. त्याशिवाय सोशल मीडियावर व्हायरल झालेली त्यांची धमकी विझा विधान, वैद्यकीय क्षेत्र, ICNMR आणि इतर फ्रंटलाईन संघटनांबाबतची मांडलेली भूमिका यावर तक्रारीमध्ये आक्षेप घेण्यात आला आहे.